A very good morning to all of you. आज आपण टॉपिक नंबर 2 चॅप्टर नंबर 2 त्याचं तिसरं पार्ट म्हणजे पिस्टिल, मेगास्पोरांजियम आणि एम्ब्रियो सॅक याचा अभ्यास करणार आहे. त्यामध्ये पिस्टिल म्हणजे काय आहे, त्यातून पुन्हा मेगास्पोरांजियम, एम्ब्रियो सॅक वगैरे आपण डिटेलमध्ये अभ्यास करूया. फर्स्ट दिस इज द फीमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर. फीमेल प्लांटमध्ये एखादं प्लांटमध्ये असलेले फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर, त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो, गायनोइसियम असा शब्द देतात. गायनोइसियम. सर गायनोइसियम जस्ट लाईक कॅलिक्स, फर्स्ट वर्ड कॅलिक्स has the unit that is known as the sepal. Corolla is the second word that is having the unit that is known as the petal, and like that androecium is the third word that is having the unit that is called stamen. स्टेमनचा अभ्यास आपण पूर्ण केले. मायक्रोस्पोरांजियमचा अभ्यास केले. मायक्रोस्पोर कसं तयार होतो ते सगळं डिटेलमध्ये बघितले. सेम पॅरिटी अगदी सेम आपण आता फिमेलचे स्ट्रक्चर अभ्यास करायचं आहे. द फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर इज नॉन एज द गायनोइसियम. द इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द फिमेल or the gynoecium is known as the pistil. So what is the pistil? Pistil is the individual part or the unit of the gynoecium, female sex organ, that is known as the pistil. The pistil is also known as the carpel. त्याला दुसरं एक नाव दिलेलं आहे, कार्पल. पिस्टिल असलेले फ्लॉवर, एका फ्लॉवरमध्ये फक्त पिस्टिल असेल तर त्याला पिस्टिलेटिव्ह फ्लॉवर म्हणायचं आहे. और कार्पलेट हा शब्द शक्यतो वापरतो, त्याला पिस्टिलेटिव्ह फ्लॉवर म्हणतो. पिस्टिलेटिव्ह फ्लॉवर प्रोड्युसिंग द एग, हे सगळं आपण ते पहिल्या युनिटमध्ये पहिल्या टॉपिकमध्ये अभ्यास केलेला आहे. ओके. पिस्टिल, आता पिस्टिलचे स्टडी करूया आपण. पिस्टिल म्हणजे कार्पल. सो पिस्टिल इज द युनिट ऑफ द गायनोइसियम, फिमेल सेक्स ऑर्गन. हा पिस्टिल किती असणार आहे, ते पिस्टिल कदाचित एक असेल, काही वेळा ते अनेक असणार आहे. जर एक असेल तर ओनली वन पिस्टिल, एक पिस्टिल असेल तर वन पिस्टिल जर असेल तर दॅट फ्लॉवर इज नॉन एज द मोनोकार्पलरी फ्लॉवर. बघा कार्पल शब्द तिथं वापरले, मोनोकार्पलरी फ्लॉवर. इट इज अ मोनोकार्पल. एकच पिस्टिल आहे म्हणजे मोनोकार्पलरी, त्याला एकच सीड तयार होतो. आणि अनेक पिस्टिल असेल तर त्याला काय म्हणायला पाहिजे, मिनी पिस्टिल्स. पिस्टिल्स आर मिनी पिस्टिल जर असेल तर दॅट इज नॉन एज ए मल्टीकार्पलरी. मल्टीकार्पलरी. आता हे मल्टीकार्पलरीमध्ये अनेक पिस्टिल आहे म्हणून त्याला मल्टीकार्पलरी म्हणायचं आहे. हे मल्टीकार्पलरीमध्ये सपोज दिस इज द वन ऑफ द, दिस इज वन पिस्टिल, दिस इज द अनदर पिस्टिल, दिस इज द थर्ड वन, असं अनेक पिस्टिल. सर पिस्टिल, दिस इज द थर्ड वन, अनेक पिस्टिल. हे सर्व पिस्टिल असं सुट्ट दिसत असेल तर, सर एक स्वतंत्रपण असं दिसत असेल तर म्हणजे इट इज कॉल्ड फ्री. द कार्पल्स आर फ्री म्हणतो आपण. मल्टीकार्पलरीमध्ये फ्री कार्पल असेल तर दॅट इज नॉन एज अ पॉलीकार्पलरी कंडिशन. पॉलीकार्पलरी, सॉरी, इट इज नॉन एज ए अपोकार्पस कंडिशन. पॉलीकार्पलरी म्हणजे मल्टीकार्पलरी दोन्ही एकच आहे. मल्टीकार्पलरी, पॉलीकार्पलरी. इट इज नॉन एज ए अपोकार्पस कंडिशन. अपोकार्पस कंडिशन और इट इज नॉन एज ए पॉलीकार्पलरी. अनेक कार्पल आहे, सो इट इज नॉन एज अ पॉलीकार्पलरी कंडिशन. मल्टीकार्पलरी और पॉलीकार्पलरी कंडिशन. हे पॉलीकार्पलरीमध्ये कार्पल सगळं असं सुट्ट दिसते, एक असं दिसते, दॅट इज नॉन एज अपोकार्पस कंडिशन. आणि दुसरी कंडिशन हे सगळे एकत्र जोडणार आहे. सर सी हिअर, दिस इज द वन कार्पल, दिस इज द अनदर कार्पल, थर्ड कार्पल, फोर्थ आणि फिफ्थ, हे सगळे एकत्र जोडले आणि अखंड एक बॅगमध्ये, एक बॉक्स, एक चेंबरमध्ये, एक आउटर कवरिंगमध्ये बसून ते एक दिसणार आपल्याला. सर असं एकत्र जोडून असेल तर त्याला सिनकार्पस कंडिशन म्हणायचं. सिनकार्पस, अपोकार्पस अँड सिनकार्पस कंडिशन. एक्झाम्पल घ्या. अपोकार्पस कंडिशनला, सिनकार्पस कंडिशनला एखादं एक्झाम्पल जर घेतले, अपोकार्पस म्हणजे सुट्टा असलेले, मायकेलिया, द फ्लॉवर मायकेलिया त्याला एक्झाम्पल आहे. अनोना त्याला एक्झाम्पल आहे. अनोना म्हणजे रामफळ, सीताफळ, हे सगळं ते अपोकार्पस कंडिशनला एक्झाम्पल आहे. सिनकार्पस असं जोडून हिबिस्कस एकदम कॉमन एक्झाम्पल घ्या. हिबिस्कस एक्झाम्पल घ्या. पप्पावीर म्हणून एक पुस्तकामध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे. पप्पावीर, सोमनीफॉर्म, पप्पावीर, सोमनीफॉर्म म्हणून एक एक्झाम्पल आहे. हे सगळं सिनकार्पस एक्झाम्पल आहे. सो दॅट इज द टू टाईप ऑफ द मल्टीकार्पलर कंडिशन. सो पिस्टिल इज द युनिट ऑफ द गायनोइसियम.
pistil may be one that is a monocarpellary, it may be many that is called multicarpellary or polycarpellary. A multicarpellary may be apocarpus if all the carpels are free. Mycelia आणि अनोना त्याला एक्झाम्पल आहे. सिनकार्पस सगळे एकत्र जोडून असेल तर सिनकार्पस, हिबिस्कस अँड पप्पावीर त्याला एक्झाम्पल आहे. आता त्याचे स्ट्रक्चर बघूया आपण. अपोकार्पस कंडिशन, अपोकार्पस कंडिशनमध्ये सोमिनिफरम, दिस पप्पावीरमध्ये, पप्पावीर सोमिनिफरममध्ये दिस आर द कार्पल्स, हे सगळं कार्पल्स एकत्र जोडून तिथे एक सिंगल तयार झाले. सध्या असं स्ट्रक्चर तयार झालं आहे हे पप्पावीरमध्ये दिसतात. सो दिस इज द कार्पल आहे, सगळं एकत्र जोडून आहे, सिनकार्पस कंडिशन आहे. आणि हे मैकेलियामध्ये कसं असते, मैकेलियामध्ये दिस इज द स्टॉक आहे, त्यामध्ये एक कार्पल आहे, दिस इज द अनदर कार्पल आहे, थर्ड कार्पल, फोर्थ, सध्या अनेक कार्पल एक एक असं दिसते आपल्याला. सध्या असं जर कार्पलचं अरेंजमेंट केले त्याला आपण ते अपोकार्पस कंडिशन म्हणायचं. म्हणजे लूस सुट्ट सुट्ट असणार आहे. अनोनामध्ये जर फुल आपण बघितलं, अनोनामध्ये असं त्याचं पेटल्स हिरवा कलरचे पेटल असते, हे सगळं काढून टाकले, त्याच्यामध्ये आपण नख किंवा सुईन असं घासलं, इथनं बारीक असं पावडरसारखं ते पडतं. हे पावडर म्हणजे प्रत्येक खंड म्हणजे एक कार्पल आहे, असं पॉलिकार्पलरी कंडिशन. सो दिस आर द टू टाइप्स कंडिशन. पॉलिकार्पलरीमध्ये दोन टाईप, दॅट इज अपोकार्पस आणि सिनकार्पस कंडिशन. ओके, आता आपण मेगास्पोरांजियम दॅट इज अ पिस्टिल, पिस्टिलच्या थोडक्यात माहिती दिली. आता मेगास्पोरांजियमचं एक्सप्लेनेशन बघूया आपण. मेगास्पोरांजियम काय आहे, मेगास्पोरोजेनेसिस, मेगास्पोरांजियम वगैरे. सो दिस मेगास्पोरांजियम ॲक्च्युली एक कार्पल आपण जर बघितलं, दिस इज द वन कार्पल और इट इज द वन पिस्टिल. हे पिस्टिल एकूण 3 पार्ट आहे, त्यातले एक पार्ट दॅट इज कॉल्ड stigma. So this is the stigma, and this is called a style, S-T-Y-L-E, style, and this is known as the ovary. So this is the ovary. Ovary मध्ये याच्या आत जर बघितलं एक चेंबर दिसते आपल्याला. दिस चेंबर इज नॉन एज द लोक्यूल. हा एक लोक्यूल असेल किंवा 3 असेल 4 असेल, वेगवेगळं डिफरंट टाईप्स आहे. सपोज इथे लोक्यूल आहे, ते लोक्यूलचे टीएस आपण काढायचं. असं जर टीएस काढले त्याच्या आत एक ॲक्सिस दिसते आपल्याला. ते ॲक्सिसमध्ये प्लासंटा दिसते, दिस आर द प्लासंटा. हे प्रत्येक प्लासंटामध्ये एक एक ओव्ह्यूल तयार होतो. दिस इज द ओव्ह्यूल. सध्या 1 2 3 4 5 6 सध्या असं ओव्ह्यूल, त्याच्यामध्ये ते ओव्ह्यूल असं वळीनं अरेंजमेंट केलेलं आहे. आणि ते ओव्ह्यूल अटॅचमेंट केलेले ते पार्ट आहे, ते स्टॉक लाईक आहे, त्याला म्हणायचे प्लासंटा. सो दिस इज द प्लासंटा आणि दिस इज द ओव्ह्यूल अँड प्लासंटा. हे त्याच्या आत एक ओव्हरीच आहे, ते ओव्हरीच्या आत असणार आहे. ओव्हरीच्या आत काय असते, लोक्यूल असते. लोक्यूलमध्ये काय असते, प्लासंटा असते. प्लासंटामध्ये ओव्ह्यूल अटॅचमेंट केलेलं आहे. आता ओव्ह्यूलमध्ये सीड असते, ओव्ह्यूलमध्ये एम्ब्रियो आणि सीड तयार होणार आहे. आता आपण बघायचं आहे मेगास्पोरांजियम, व्हॉट इज ॲक्च्युली द मेगास्पोरांजियम, कसं मेगास्पोरांजियम किंवा ओव्ह्यूल तयार होतो. मेगास्पोरांजियम म्हणजे ओव्ह्यूल आहे, कसं तयार होतं बघायचं. हे मेगास्पोरांजियम तयार होण्याच्या आधी, सपोज दिस इज द ओव्ह्यूल, सर त्याच्या आत ओव्ह्यूल आहे, त्यामध्ये ते मेगास्पोरांजियम तयार होणार आहे. आता ओव्ह्यूल तयार होत असताना त्यामध्ये एक सेल मायक्रोपायलर एंडमध्ये असलेले, दिस इज द ओव्ह्यूल. असं एक ओव्ह्यूलचे डायग्राम इथे देतो तुम्हाला, पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अनाट्रोपस ओव्ह्यूलचं एक डायग्राम पुस्तकामध्ये दिलेला आहे. अनाट्रोपस, ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल, सध्या असं एक ओव्ह्यूल आहे. दिस इज द स्टॉक ऑफ द ओव्ह्यूल. सॉरी असं ते पुढे येतो आणि त्याला 2 कवर असतात. दोन लेअर आहे. दिस इज द इंटेग्युमेंट. इथे एक गॅप सोडलेला, असं एक गॅप सोडलेला आहे. सो दिस इज नॉन एज अ मायक्रोपाईल. हे मायक्रोपाईल आहे, मायक्रोपाईल. हे ओव्ह्यूल आहे, लक्षात ठेवायचं ओव्ह्यूल. दिस इज द ऑर्थोट्रोपस एका टाईप ओव्ह्यूल, ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल. ते ओव्ह्यूलच्या आत जे टिश्यू दिसते, दिस आर द टिश्यू. हा संपूर्ण टिश्यू आहे, ते टिश्यूला म्हणायचं न्यूसिलस. नॉट अ न्यूक्लियस, न्यूसिलस. दॅट टिश्यू इज नॉन एज अ न्यूसिलस. हा न्यूसिलस डिप्लॉइड आहे. सर दिस इज द न्यूसिलस. त्यामध्ये जेवढे टिश्यू दिसते, ऑल द टिश्यूज आर द डिप्लॉइड. डिप्लॉइड म्हणजे 2n कंडिशन, ऑल द टिश्यूज आर 2n कंडिशन. ओके, ह्या न्यूसिलसमध्ये असलेल्या अनेक डिप्लॉइड टिश्यूमध्ये मायक्रोपायलर एंड, दिस इज द मायक्रोपायलर, आणि दिस एंड इज नॉन एज अ चलासल एंड. चलासल एंड 2 एंड असते, मायक्रोपाईल आणि चलासल. हे मायक्रोपाईल एंडचं जवळ असतं, मायक्रोपाईलच्या जवळ असलेले एक सेल, सपोज हा सेल,
सो दिस सेल इज डिफरन्शिएटेड इंटू ए पर्टिक्युलर सेल. त्याचे शेप बदलते, त्याचे साईज बदलणार आहे, असं डिफरन्सिएशन दिसणार आपल्याला. असं डिफरन्सिएशन झालेले सेल आले, दॅट सेल इज नोन एज द आर्किस्पोरियम. आर्किस्पोरियम. बाकीच्या सेलचा आपण विचार करायचा नाही, ओनली दिस वन. दिस आर्किस्पोरियम इज ॲक्च्युली डिप्लॉइड. तेवढं मी बाजूला काढतो. दिस इज द आर्किस्पोरियम. आणि त्याच्या सभोवती असलेले सेल्स, दिस आर द न्यूक्लियस. न्यूक्लियस सेल आहे आणि त्यामध्ये एक न्यूक्लियस असणार आहे. दिस इज द आर्किस्पोरियम. आणि हा सेल डिवाइड होणार आहे. कसं डिवाइड होणार आहे? बाय मिओसिस. इट अंडर गोईंग द मिओसिस. मिओसिस झाल्यानंतर जरा 2 मिओसिस, मिओसिस 1 आणि मिओसिस 2. एक मिओसिस झाले, त्यामध्ये 2 सेल दिसणार आपल्याला. सर असं 2 सेल तयार झालं आणि दिस इज द न्यूक्लियस. हे सेल बाहेर जे सेल आहे दॅट इज नॉन एज अ न्यूक्लियस. ओके, दिस इज कॉल्ड डायाड. डायाड म्हणतो, म्हणजे 2 सेल असल्यामुळे दॅट इज नॉन एज ए डायाड कंडिशन. सो डायाड कंडिशन एकदा तयार झालं, सर डायाड कंडिशन तयार झालंय आणि पुन्हा सेकंड मिओसिस, ते सेकंड मिओसिस पूर्ण होतो. सेकंड मिओसिस पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक ह्याच्यातनं 2-2 तयार होणार आहे, त्यामुळे 4 सेल तयार होतो. सो इट इज प्रोड्युसिंग ए स्ट्रक्चर विथ 4 सेल्स. हे डिवाइड होणार आहे आणि त्यामधून 1 सेल तयार होणार आहे, यामधून 2 सेल आहे आणि यामधून 2 सेल, असं एकूण 4 सेल तयार झाले. दिस इज द न्यूक्लियस. सर असं वळीनं टेट्रा दिस इज नॉन एज अ टेट्राड कंडिशन. ओके, आधी काय झालं, मायक्रोपायलर एंडोमध्ये असलेले न्यूक्लियसमध्ये असलेले एक सेल हे डिफरन्सिएशन झाले आणि तिथे आर्किस्पोरियम तयार झाले. दिस आर्किस्पोरियम, सो दिस इज द आर्किस्पोरियम. दिस आर्किस्पोरियम डायरेक्टली ॲक्टिंग एज ए मेगास्पोर मदर सेल. MC मीन्स मेगास्पोर मदर सेल म्हणून ते काम करणार. मेगास्पोर मदर सेल, हे मेगास्पोर मदर सेलमधून मेगास्पोर तयार होतो. मेगास्पोर मदर सेल, त्यातून मेगास्पोर तयार होणार आहे. मेगास्पोर कसं तयार होणार आहे? आधी एक मिओसिस, फर्स्ट मिओसिस होतो, 2 सेल तयार झाले, त्याला डायाड म्हणायचं. त्यानंतर पुन्हा सेकंड मिओसिस पूर्ण होतो, त्यात 4 सेल तयार झाले. हे 4 सेलमधून 3 सेल, कुठले 3 सेल आहे? जे सेल चलासल एंडमध्ये, हा एंडला चलासल एंड म्हणायचं. चलासल एंडमध्ये असलेलं एक सेल आहे, हे सेल तिथं जिवंत राहतो आणि बाकी सगळं डिजनरेट होणार आहे. हे डिजनरेट होणार आहे सर. आणि शेवटी हा एक सेल तिथं जिवंत राहणार आहे. दिस सेल इज नोन एज द मेगास्पोर मदर सेल. त्याला म्हणायचे मेगास्पोर मदर सेल, MMC, मेगास्पोर मदर सेल. हा मेगास्पोर मदर सेलमधून पुन्हा एम्ब्रियो सॅक तयार होणार किंवा फिमेल गॅमेटोफाइट तयार होणार आहे. सो दिस फॉर्मेशन ऑफ द मेगास्पोर इज नोन एज अ मेगास्पोरोजेनेसिस. आता हे डायग्राम आपले काय दाखवतोय? मेगास्पोरोजेनेसिस. आणि सेम आपण मेलमध्ये केलेलं आहे. मेलमध्ये मायक्रोस्पोरोजेनेसिस कसं होतं ते एक्सप्लेन केलं. टेट्राडवर होतं, टेट्राड पुन्हा त्यातनं एक सुटू होणार आहे, 4 पॉलंग्रेन तयार होतो. असं इथं 4 सेल तयार होतो. फर्स्ट मेगास्पोर आर्किस्पोरियम ॲक्टिंग एज ए मेगास्पोर मदर सेल, हे डिप्लॉइड आहे. इट डिवाइड्स इंटू 2 सेल, दॅट इज अ डायाड. अगेन डिवाइड्स, म्हणजे मिओसिस पूर्ण होतो, 4 सेल तयार होतो. हे 4 सेलमध्ये 3 सेल्स मायक्रोपायलर एंडोमध्ये असलेले 3 सेल्स हे बाद होणार आहे आणि 1 सेल्स तिथे शिल्लक राहणार आहे. असं शिल्लक राहिलेले 1 सेल चलासल एंड, नियर टू द चलासल एंड, दॅट इज नॉन एज अ मेगास्पोर मदर सेल. त्यातून आता हे तयार होणार आहे. दॅट इज अ मेगास्पोर. ॲक्च्युली तर मेगास्पोर तयार झालं, दॅट इज ॲक्टिंग एज अ मेगास्पोर, नॉट मेगास्पोर मदर सेल. मेगास्पोर तयार झाले, म्हणजे मेगास्पोर मदर सेलमधून मेगास्पोर तयार झाले. किती मेगास्पोर तयार झाले? 1 मेगास्पोर तयार झाले. दिस इज द डिफरन्स बिटवीन द मेल प्लांट अँड फिमेल प्लांट. मेल प्लांटमध्ये पॉलंग्रेन्स आधी टेट्राड तयार झाले, 1, 2, 3 आणि 4. हे टेट्राड पुन्हा अँथरमध्ये असलेले पाणी आणि यामध्ये असलेले पाणी डिहायड्रेशन होतो आणि हे सेपरेट होतो आणि प्रत्येक ह्याच्यातून त्यातून 1 स्पोर तयार होतो, यातून 2रा स्पोर तयार होतो, यातून 3रा स्पोर आणि 4था, असं 4 स्पोर तयार होतो. त्याला मायक्रोस्पोर म्हणतो आपण, और पॉलंग्रेन म्हणतो. हे पॉलंग्रेन जिवंत आहे, सर्व वायबल आहे. बट इन द केस ऑफ द मेगास्पोर फॉर्मेशन, 3 megaspore will degenerate, only 1 megaspore will remaining there. That megaspore is acting as the first cell for the formation of the embryo sac or the female gametophyte. आता आपण बघायचं आहे की फिमेल गॅमेटोफाइट कसं तयार होतो. लक्षात ठेवा, आधी आर्किस्पोरियम मधून आर्किस्पोरियम ॲक्टिंग एस ए मेगास्पोर मदर सेल.
आणि त्यातून डायाड बाय मिओसिस, त्यातून टेट्राड बाय मिओसिस कम्प्लिशन. अँड एक सेल चलासेल एंडोमध्ये असलेले एक सेल जिवंत राहतो, त्याला आपण मेगास्पोर म्हणायचं आहे. आणि बाकीचे मेगास्पोर डिजनरेट होणार आहे. ओके, सो हिअर एक प्रश्न तुम्हाला विचारतो. फॉर एक्झाम्पल 100 मेगास्पोर तयार होण्यासाठी किती मिओसिस लागणार आहे, असा प्रश्न नीटमध्ये विचारतात. 100 मेगास्पोर तयार होण्यासाठी किती मिओसिस लागणार आहे? 100 मिओसिस लागणार आहे. कारण काय, 100 मिओसिस, प्रत्येक मिओसिसमध्ये 3 बाद होणार आहे, एक शिल्लक राहतो. म्हणजे एक मिओसिस पूर्ण झाले, एक मेगास्पोर तयार होतो. 100 मेगासिस पूर्ण झाले, मिओसिस पूर्ण झाले आणि 100 मेगास्पोर आपल्याला मिळणार आहे. सो 100 मेगास्पोर तयार होण्यासाठी किती मिओसिस लागणार आहे? 100 मिओसिस लागणार आहे. एक मेगास्पोरमधून एक मँगो तयार होते. जर मँगो घेतलं तर म्हणजे 100 मँगो तयार होण्यासाठी किती मिओसिस लागणार, असा प्रश्न विचारल्यानंतर त्याचे आन्सर वेगळा आहे. 100 मेगास्पोर तयार झाले पाहिजे, त्याला 100 लागणार आहे. आणि 100 पॉलनग्रेन तयार व्हायला पाहिजे. 100 पॉलनग्रेन तयार होण्यासाठी 100 डिवायडेड बाय 4, कारण एका मिओसिसमध्ये 4 पॉलनग्रेन तयार होतो. सो 100 डिवायडेड बाय 4 असं येणार आहे, म्हणजे 25. म्हणजे 100 मँगो, 100 मँगो किंवा 100 मँगो तयार होण्यासाठी किती मिओसिस लागणार आहे? 100 मिओसिस मेगास्पोर तयार होण्यासाठी आणि 25 मिओसिस 25 पॉलनग्रेन तयार होण्यासाठी. म्हणजे टोटल किती येणार आहे? 125 मिओसिस झाले पाहिजे. असा प्रश्न नीटमध्ये इनडायरेक्टली विचारणार आहे. आता प्लांटमध्ये आपल्याकडे मेगास्पोर आहे. हे मेगास्पोरमधून काय तयार करायचं आहे? फिमेल गॅमेटोफाइट किंवा एम्ब्रियो सॅक तयार करायचं आहे. बघूया आपण एम्ब्रियो सॅक फॉर्मेशन. सो नेक्स्ट इज द एम्ब्रियो सॅक फॉर्मेशन और फिमेल गॅमेटोफाइट फॉर्मेशन. फॉर्मेशन ऑफ द फिमेल गॅमेटोफाइट. फॉर्मेशन ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. Female gametophyte. Female gametophyte is also known as the embryo sac. Embryo sac. त्याचं दुसरं नाव आहे एम्ब्रियो सॅक. फिमेल गॅमेटोफाइट और इट इज कॉल्ड एम्ब्रियो सॅक. कसं तयार होतं बघायचं आहे. आता याच्यामध्ये न्यूसिलस, दिस इज द न्यूसिलस. त्या न्यूसिलसमध्ये एक मेगास्पोर मदर सेल आहे. दिस इज द मेगास्पोर मदर सेल. हे मेगास्पोर मदर सेलचे प्लोइडी एन कंडिशन आहे. मिओसिसमुळे तयार झालं ना, त्यामुळे ते हॅप्लॉइड आहे. आता हॅप्लॉइड न्यूक्लियसमध्ये मायटोसिस होणार आहे. मायटोसिस झाल्यानंतर 2 न्यूक्लियस तयार होतो. 2 न्यूक्लियस, सेल नाही तयार झाले, न्यूक्लियस. त्यामध्ये एक न्यूक्लियस चलासेल एंडोमध्ये जाणार आहे, एक न्यूक्लियस मायक्रोपायलर एंडोमध्ये जाणार आहे. म्हणजे हे वरती सरकणार आहे आणि खाली जाणार आहे. जे 2 झाले त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा मिओसिस होतो. दुसरं मिओसिस, मायटोसिस. ते मायटोसिस झाले, त्यातून पुन्हा 2 तयार होणार आहे आणि ह्यातून पुन्हा 2 तयार होतो बाय मायटोसिस. आणि हे प्रत्येक याच्यामध्ये पुन्हा मायटोसिस होणार आहे. मायटोसिस झाल्यानंतर पुन्हा इथं 2 तयार होतो, इथं 2 तयार होतो. म्हणजे किती? 4 झाले. हे पण मायटोसिसमध्ये भाग घेणार आहे आणि 4 सेल तयार होतो. ठीक आहे. म्हणजे हे चलासेल एंडोमध्ये 4 न्यूक्लियस आणि मायक्रोपायलर एंडोमध्ये 4 न्यूक्लियस तयार होतो. आणि त्यानंतर काय होणार आहे? ह्यामध्ये 3 तिथंच राहणार आहे, ह्यामध्ये 3 त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्यातले एक सेंट्रल रिजनमध्ये सरकणार आहे. म्हणजे ह्यातले एक इकडे मध्ये आले आणि ह्यातले एक मध्ये आले. असं मध्ये 2 सेल, 2 न्यूक्लियस तयार झाले. आणि राहिलेले 3 हे चलासेल एंडोमध्ये राहतो आणि 3 हे मायक्रोपायलर एंडोमध्ये. सो दिस इज द मायक्रोपायलर एंड. मायक्रोपायलर आणि दिस इज द चलासेल एंड. तिथे राहणार आहे, हे एंडोमध्ये राहणार आहे. नंतर काय करणार आहे? ह्या न्यूक्लियसच्या सभोवती सेल वॉल तयार होणार आहे आणि प्रत्येक ह्याच्यातून एक सेल तयार होतो. म्हणजे हे 3 न्यूक्लियस आहे, प्रत्येक न्यूक्लियसमधून एक सेल. दिस इज द 1 सेल, दिस इज द अनदर सेल आणि थर्ड. प्रत्येक ह्याच्यातून एक सेल तयार. म्हणजे 3 सेल हे चलासेल एंडोमध्ये तयार झाले. तसं इथं सुद्धा 3 सेल तयार होतो. एक सेल मध्ये येणार आहे आणि 2 सेल त्याच्या बाजूला राहणार आहे. इथं 3 सेल तयार होतो. ठीक आहे. आणि मध्ये असलेले 2 आहे हे तिथंच राहणार आहे. मध्ये असलेले 2 तिथंच राहतो. सर आणि हा एक सेल आहे, दुसरा सेल आहे, तिसरा सेल, 4th, 5th आणि 6th. राहिलेली एक सेल म्हणजे हा एक सेल आहे. दिस इज द लार्जेस्ट सेल. लार्जेस्ट सेल. हे लार्जेस्ट सेलमध्ये 2 न्यूक्लियस दिसते आपल्याला. हे 2 न्यूक्लियसला म्हणायचं आहे पोलार न्यूक्लियस. पोलार न्यूक्लिये. कारण काय? एक सेल आहे आणि एक सेलमध्ये 2 न्यूक्लियस, 2 न्यूक्लिये. सो इट इज अखंड एक सेल. दिस इज द लार्जेस्ट सेल. त्याला आपण पोलार, त्याला मिडल सेल म्हणतो आपण, सेंट्रल सेल असं म्हणतात. सो दिस इज द सेंट्रल सेल. दिस इज द लार्जेस्ट सेल.
आता 3 मायक्रोपायलर एंडमध्ये दिसते, ते 3 मध्ये मध्ये जे दिसते त्याला आपण एग म्हणायचं, एग. आणि त्याच्या दोन्ही बाजूला दिसते, दॅट इज नॉन एज ए सिनर्जिड, इट इज कॉल्ड ए सिनर्जिड. ओके. आता चलासल एंडमध्ये 3 दिसते, हे तिन्ही मिळून त्याला आपण अँडीपॉडल्स म्हणायचं, अँडीपॉडल्स, अँडीपॉडल्स. हे सर्व हॅप्लॉइड आहे, अँडीपॉडल हॅप्लॉइड आहे आणि हे पण हॅप्लॉइड आहे, मध्ये दिसणारे एक हॅप्लॉइड आहे. त्यातले हे एग आणि सिनर्जिड हे दोन्ही मिळून त्याला एग अपॅरेटस म्हणायचं. सो दिस इज कॉल्ड एग अपॅरेटस, एग अपॅरेटस. ह्या सिनर्जिडमध्ये दोन्ही बाजूला सिनर्जिड, दिस इज द वन सिनर्जिड. त्या सिनर्जिडमध्ये एका सिनर्जिडमध्ये 2 पैकी 1 सिनर्जिडमध्ये असं इरेग्युलर स्ट्रक्चर दिसतं, असं स्ट्रक्चर दिसतंय. याला म्हणायचं फिलिफॉर्म अपॅरेटस, फिलिफॉर्म अपॅरेटस, फिलिफॉर्म अपॅरेटस. हे एकामध्ये असं फिलिफॉर्म अपॅरेटस दाखवलं, थोडं इरेग्युलर असं फिलामेंटल एक स्ट्रक्चर दिसतं, दॅट इज अ फिलिफॉर्म अपॅरेटस. हे फिलिफॉर्म अपॅरेटस इथून पॉलन ट्यूब येणार आहे, ते पॉलन ट्यूबला बरोबर आत येण्यासाठी ते मार्ग दाखवणार आहे, किंवा त्याला एखादा हात धरून आपण एका माणसाला आपण पुढे नेतो तसं हे पॉलन ट्यूब, ते पॉलन ट्यूबला बरोबर आत जाण्यासाठी त्याला मदत करणार आहे एक फिलिफॉर्म अपॅरेटस. त्यामुळे काय होतं, हे फिलिफॉर्म ज्या ठिकाणी फिलिफॉर्म अपॅरेटस आहे हे बाद होणार आहे. सर हे पॉलन ट्यूबाचा आत जातो, आत जात असताना ते ब्रेक होणार आहे. त्यामुळे ते याच्यामध्ये ते फिलिफॉर्म अपॅरेटस आहे, दॅट सिनर्जिड इज नॉन एज ते ओब्लिटरेट सिनर्जिड, ओब्लिटरेट. ते ओब्लिटरेट होणार म्हणजे बाद होणार आहे, ब्रेक होणार, म्हणून त्याला ओब्लिटरेट सिनर्जिड म्हणायचं आहे. आणि हे इंटॅक्ट सिनर्जिड त्याला हे बाद होणार नाही, ते आहे तसं राहतो. सो असं एक स्ट्रक्चर इथं तयार झालंय. हे कुठं तयार झालंय, ओव्हरीमध्ये, ओव्ह्यूलमध्ये तयार झालेलं, लक्षात ठेवायचं, ओव्ह्यूलमध्ये तयार झालेलं आहे. सो दिस स्ट्रक्चर फॉर्मड इज नॉन एज एम्ब्रियोसॅक. आता एम्ब्रियोसॅक फॉर्मेशन पूर्ण झालेलं आहे, एम्ब्रियोसॅक, असं एम्ब्रियोसॅक तयार झालंय. जे आपले हेडिंग काय होतं, पिस्टिल, मेगास्पोरांजियम आणि एम्ब्रियोसॅक. पिस्टिल म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आहे, त्यामध्ये त्याला कार्पल पण म्हणतो आपण. नंतर त्यामध्ये मेगास्पोर तयार झाले, मेगास्पोर तयार होणे म्हणजे मेगास्पोरोजेनिसिस, मेगास्पोरांजियम म्हणजे ओव्ह्यूल आहे. आणि नंतर ओव्ह्यूलमध्ये एम्ब्रियोसॅक तयार झाले, और इट इज कॉल्ड फिमेल गॅमेटोफाइट तयार झाले. आणि असं एम्ब्रियोसॅक तयार, असं स्ट्रक्चर तयार झाल्यावर त्याला आपण एम्ब्रियोसॅक म्हणायचं. आता एम्ब्रियोसॅकमध्ये किती सेल आहे, एम्ब्रियोसॅकमध्ये 7 सेल आहे. 1 2 3 4 5 6 आणि हे लार्ज सेल, असे एकूण 7 सेल आहे. न्यूक्लियस किती, 1 2 3 4 5 6 7 8 न्यूक्लियस आहे. 7 सेल आणि 8 न्यूक्लियस असलेले एक स्ट्रक्चर तयार होतो, दॅट इज नॉन एज द एम्ब्रियोसॅक. असं एम्ब्रियोसॅक तयार झालं आणि त्याच्या सभोवती न्यूसिलस, न्यूसिलस एकदम 3 लेअर म्हणून काही प्लांटमध्ये ते राहतात, काही प्लांट, सर्व प्लांटमध्ये असं नाही, काही प्लांटमध्ये एक 3 असं लेअर म्हणून ते न्यूसिलस तिथे शिल्लक राहणार आहे. हे न्यूसिलस डिप्लॉइड आहे. असं शिल्लक राहिलेले रिमेनिंग पार्ट ऑफ द न्यूसिलस दॅट इज नॉन एज द पेरिस्पर्म. पेरिस्पर्म सर्व प्लांटमध्ये नसते, ते काही पर्टिक्युलर प्लांटमध्ये हे पेरिस्पर्म आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. सो दॅट इज द पिस्टिल, मेगास्पोरांजियम आणि एम्ब्रियोसॅक फॉर्मेशन. किती मिनिट गेलं, पिस्टिल, मेगास्पोरांजियम, एम्ब्रियोसॅक फॉर्मेशनपर्यंत बघितले. आता याच्या पुढचं जे पार्ट आहे म्हणजे NCERT पुस्तकामध्ये दिलेलं आहे, दॅट इज द पॉलिनेशन. व्हॉट इज ॲक्च्युली पॉलिनेशन. आपण पॉलिनेशनचं डेफिनेशन बघूया. पॉलिनेशन, सो व्हॉट इज अ पॉलिनेशन, मराठीमध्ये त्याला परागसिंचन म्हणतात. सर द ट्रान्सफर ऑफ द पॉलन ग्रेन्स फ्रॉम द अँथर टू द स्टिग्मा ऑफ ए फ्लॉवर इज नॉन एज द पॉलिनेशन. अँथर टू द स्टिग्मा, एखादा फ्लॉवर जर आपण घेतलंय त्याला अँथर आहे, सो दिस इज द स्टेमन, ते स्टेमनच्या एंडमध्ये अँथर दिसतंय आणि मध्ये त्याचं स्टिग्मा आणि स्टाईल आणि ओव्हरी, इथं ओव्हरी आहे. सो दिस इज स्टिग्मा, इथं पॉलन ग्रेन तयार होतो. हे पॉलन ग्रेन्स तिथनं ट्रान्सफर होणार आहे आणि स्टिग्मामध्ये पडणार आहे, त्याला आपण पॉलिनेशन म्हणायचं आहे. सो पॉलिनेशन इज द प्रोसेस ऑफ द ट्रान्सफर ऑफ द पॉलन ग्रेन्स फ्रॉम द अँथर टू द स्टिग्मा इज नॉन एज द पॉलिनेशन. हे पॉलिनेशन होण्यासाठी सर्व प्लांटमध्ये पॉलिनेशन एकसारखं होत नसते, डिफरंट पद्धतीने ते पॉलिनेशन होणार आहे. जर बायसेक्शुअल फ्लॉवर असेल तर पॉलिनेशन तिथं पॉलिनेशन होण्याची शक्यता आहे. जर बायसेक्शुअल नसेल तर सपोज एक फ्लॉवर मेल फ्लॉवर आहे आणि दुसरा फ्लॉवर फिमेल आहे, असं जर असेल तर हे पॉलिनेशन असं होणार नाही ना, ट्रान्सफर करायला पाहिजे. मेल प्लांट, फिमेल प्लांट, मेल प्लांटमधून पॉलन ग्रेन्स फिमेल प्लांटपर्यंत यायला पाहिजे. त्यासाठी इथे एजंटचा वापर होतो. एजंट, हा एजंट मे बी बायोटिक एजंट आहे. बायोटिक एजंट म्हणजे एखादं इन्सेक्ट
एखादं बर्ड असं असेल तर बायोटिक एजंट म्हणायचं किंवा अबायोटिक एजंट पण होऊ शकते. अबायोटिक एजंट, अबायोटिक एजंट म्हणजे विंड, वारा, विंड आणि वॉटर इट ॲक्टिंग एज अन अबायोटिक एजंट. ॲनिमल नसेल तर अबायोटिक एजंट म्हणायचं. असं पॉलिनेशन होणार आहे, पॉलिनेशन झालेच पाहिजे. असं पॉलिनेशन जर नाही झालंय काय होणार आहे, ते पॉलन ग्रेन्स इथं पडणार नाही आणि ते मेल गॅमेट आत येणार नाही, इथं फर्टिलायझेशन होणार नाही आणि सीड तयार होणार नाही, सीड तयार होत नाही. काही प्लांटमध्ये सीड विदाउट फर्टिलायझेशन पण सीड तयार होतो, त्याला आपण पार्थिनोजेनेसिस काल एक्सप्लेन केले. पार्थिनोजेनेसिस फॉर्मेशन ऑफ द फ्रूट, पार्थिनोकार्पिक और फॉर्मेशन ऑफ सीड विदाउट फर्टिलायझेशन, दॅट इज नॉन एज अ पार्थिनोकार्पिक फ्रूट. हे आपण काल बघितले बनानामध्ये आणि द्राक्षामध्ये वगैरे सीडलेस, दॅट फ्रूट इज ॲक्च्युअली सीडलेस फ्रूट, सीड तयार होणार नाही. सीड तयार होण्यासाठी पॉलिनेशन झाले पाहिजे आणि फर्टिलायझेशन व्हायलाच पाहिजे. ठीक आहे. दिस पॉलिनेशन आर डिफरंट टाइप्स. सो व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ द पॉलिनेशन, डिफरंट टाइप संदर्भात आपण थोडक्यात बघूया. It is known as the autogamy. One of the pollination type is called autogamy. Autogamy. Another type is called geitonogamy. Geitonogamy. And the third type is known as the genogamy. These are the genogamy. These are the three different type of the pollination. यामध्ये मेन डिफरन्स आधी बघायचा आपण. ऑटोगमी म्हणजे काय आहे? ऑटोगमी मीन्स द पॉलन ग्रेन्स ट्रान्सफर फ्रॉम द अँडर टू द स्टिग्मा ऑफ द सेम फ्लॉवर. एकच फ्लॉवर. मग आपण डायग्राम काढले नाही इथे, सॉरी असं डायग्राम काढले. इथं पॉलन ग्रेन्स आहे, सॉरी दिस इज द स्टेमन, मध्ये त्याच्या ओव्हरी, स्टाईल आणि स्टिग्मा. इथं पॉलन ग्रेन्स तयार होतो. हा पॉलन ग्रेन्स डायरेक्ट इथं येऊन पडणार आहे एका फ्लॉवरमध्ये, दुसऱ्या फ्लॉवरचा काही संबंधच नाही. दॅट इज नॉन एज ऑटोगमी. त्याला ऑटोगमी म्हणतो आपण. फक्त हे शब्दाचा अर्थ अधिक क्लिअर करून घ्या. एकच फ्लॉवरमध्ये पॉलिनेशन असं होत असेल तर दॅट इज नॉन एज ऑटोगमी. आता जिटोनोगमी म्हणजे काय आहे? जिटोनोगमी म्हणजे सपोज एक प्लांट, असं प्लांट आहे, ते प्लांटचं एका ब्रांच, दिस इज द वन ब्रांच, दिस इज द अनदर वन. इथं एक फ्लॉवर आहे, हे फ्लॉवर मेल फ्लॉवर आहे, दिस इज द मेल. इथं दुसरा फ्लॉवर आहे, हा फिमेल फ्लॉवर आहे, मेल आणि फिमेल फ्लॉवर. मग मेल फ्लॉवरमध्ये पॉलन ग्रेन तयार होणार आहे, परागकण इथं तयार होणार आहे, इथं त्याच्या ओव्हरी असणार आहे. हे पॉलन ग्रेन्स दुसऱ्या फ्लॉवरमध्ये, एका प्लांटमध्ये असलेल्या दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये येऊन पडणं आहे, त्याला काय म्हणायचं? जिटोनोगमी म्हणायचं. म्हणजे जिटोनोगमी ऑटोनोगमीमध्ये काय डिफरन्स? ऑटोगमीमध्ये एका फ्लॉवरमध्ये असलेले पॉलन ग्रेन्स त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये पडणार आहे, आणि जिटोनोगमी म्हणजे एका प्लांटमध्ये असलेले एका फ्लॉवरमधले पॉलन ग्रेन्स दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये येऊन पडणार आहे, त्याला जिटोनोगमी म्हणतो आपण. आता जिनोगमी म्हणजे काय आहे? जिनोगमी म्हणजे सपोज वन प्लांट, सर दिस इज द वन प्लांट, या प्लांटमध्ये असं फ्लॉवर आहे आणि दुसरं एक प्लांट इथं आहे. प्लांटच बदल, इथं प्लांट एकच आहे, इथं दुसरा प्लांट आहे. सर ह्या प्लांटमध्ये एक फ्लॉवर आहे, सपोज दिस इज द मेल फ्लॉवर युनिसेक्शुअल, दिस इज द फिमेल फ्लॉवर, फिमेल फ्लॉवर. बघा आता ह्यातल्या पॉलन ग्रेन्स, मेल फ्लॉवरमध्ये पॉलन ग्रेन तयार होतो, इथं ओव्हरी असणार आहे, आणि हा पॉलन ग्रेन्स दुसऱ्या प्लांटच्या स्टिग्मामध्ये येऊन पडणं आहे, म्हणजे दोन प्लांटचा संबंध येतो, त्याला काय म्हणायचं? जिनोगमी. म्हणजे हे तीन टर्म आहे. ऑटोगमी म्हणजे एका फ्लॉवरमध्येचा संबंध येतो, जिटोनोगमी म्हणजे एका प्लांटमधले मेल आणि फिमेल फ्लॉवर, दोन फ्लॉवर आहे, आणि जिनोगमी म्हणजे दोन वेगळं प्लांट आहे आणि त्यातले मेल पॉलन ग्रेन्स मेल प्लांटमधले पॉलन ग्रेन्स फिमेल प्लांटमध्ये असलेले स्टिग्मामध्ये पडतो. एक्झाम्पल पपाया. पपायामध्ये मेल प्लांट आणि फिमेल प्लांट वेगळा आहे. मेल प्लांटमध्ये पॉलन ग्रेन तयार होतो आणि ते फिमेल प्लांटच्या स्टिग्मामध्ये पडतो आणि तिथं एक फ्रूट तयार होतो, त्याला जिनोगमी म्हणायचं. हे टर्म आहे, टर्म आधी पक्का करून घ्यायचं. टर्म डिफरन्स, व्हॉट इज द डिफरन्स, व्हॉट आर द डिफरन्स? ऑटोगमी म्हणजे एकच फ्लॉवरचा संबंध येतो, जिटोनोगमी म्हणजे दोन फ्लॉवरचा संबंध येणार आहे पण प्लांट एकच, आणि जिनोगमी म्हणजे दोन फ्लॉवरचा संबंध येतो आणि प्लांट पण वेगळा आहे, दॅट इज अ जिनोगमी. आता आपण ऑटोगमीचे थोडंफार बघायचं. ऑटोगमीमध्ये 100% ऑटोगमी हे शक्यतो होत नाही. 100% ऑटोगमी इज व्हेरी रेअर केसेस आहे. मी सांगितले एका फ्लॉवरच्या पॉलन ग्रेन्स त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये पडणे ऑटोगमी आहे म्हटले, पण फ्लॉवर असं ओपन करून ठेवलेलं असतं, असं फ्लॉवर ओपन झालेलं आहे आणि त्यामध्ये इथं स्टिग्मा आहे, इथं अँथर आहे, सर इथं अँथर असतं आणि अँथरमध्ये पॉलन ग्रेन तयार होतो. हे पॉलन ग्रेन्स
हाच पॉलन ग्रेन्स त्याच्या स्टिग्मामध्ये पडले पाहिजे असं 100% काही खात्री करता येत नाही, कारण वाऱ्यातून एखादा पॉलन ग्रेन्स दुसऱ्या प्लांटच्या पॉलन ग्रेन्स इथे येऊन पडण्याची शक्यता आहे. एखादा इन्सेक्ट तिथं आलं ते इन्सेक्टच्या अंगावरती पडलेले पॉलन ग्रेन्स त्याच्यावरती पडण्याची शक्यता आहे. जे 100% पॉलन ग्रेन्स त्या फ्लॉवरचे पॉलन ग्रेन्स त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये पडेल हे 100% खात्री नाहीच आहे. पण काही रेअर प्लांटमध्ये हे 100% ऑटोगमी होतात. फॉर एक्झाम्पल वायोला म्हणून एक प्लांट आहे, वायोला प्लांट. दुसरं एक कोमेलिनिया म्हणजे शेंगदाणा, कोमेलिना. हे कोमेलिनामध्ये किंवा ते ग्राउंड नट म्हणतो इंग्लिशमध्ये. वायोला ऑक्सालिस म्हणून दुसरं एक एक्झाम्पल आहे. ह्या प्लांट अशा प्लांटमध्ये 100% ऑटोनॉमी होणारच आहे. कशामुळे 100% ऑटोनॉमी ह्या प्लांटमध्ये होतो? ह्या प्लांटमध्ये फॉर एक्झाम्पल आपण कोमेलिना बघायचं. कोमेलिना म्हणजे ग्राउंड नट, शेंगदाण्यामध्ये असं प्लांट असेल तर त्याला अनेक ब्रांचेस वगैरे असते आणि त्याच्या खाली असं रूट पसरलं असते. सर असं आहे आणि त्यामध्ये काही ते स्टंब खाली असं वाकून ते खाली उतरलं असते. याच्या एंडमध्ये एक फ्लॉवर तयार होतो. याच्या एंडमध्ये इथं सुद्धा एक फ्लॉवर तयार होते. फ्लॉवर ओपनिंग होणार आहे. एअरमध्ये जे फ्लॉवर आहे ते फ्लॉवर पूर्णपणे ओपन झालेले फ्लॉवर आहे. हे ओपन झालेले फ्लॉवर म्हणजे असं येणार आहे, असं फ्लॉवर तयार होतो. इतर फ्लॉवर सारखं तयार होतो. इथं पॉलन ग्रेन्स ठीक आहे, ते 100% ऑटोनॉमी नाही होणार आहे. पण ह्या फ्लॉवराने हे फ्लॉवर कधी ओपन होणार नाही. हे कायम असं ते बड्ड कंडिशनमध्ये कळी किंवा बड्ड कंडिशनमध्ये राहणार आहे. त्याच्या आत अँथर आणि स्टिग्मा हे सगळं तिथं असणार आहे. आतल्या आत पॉलिनेशन होणार आहे. त्यामुळे हे फ्लॉवर कधीच ओपन होणार नाही. हे फ्लॉवर ओपनिंग होतो, हे फ्लॉवर कधी ओपन होणार नाही. म्हणजे या फ्लॉवरमध्ये 100% त्याच्या पॉलन ग्रेन्स त्याच्या स्टिग्मामध्ये पडणार आहे, 100% खात्री आहे. त्यामुळे इथं 100% ऑटोनॉमी होणार आहे. इथं 100% ऑटोगमी होईल याची काही गॅरंटी नाही. दिस फ्लॉवर इज नोन एज दी चास्मोगॅमस फ्लॉवर. चास्मोगॅमस फ्लॉवर. शेंगदाण्यामध्ये असं 2 टाईप ऑफ फ्लॉवर तयार होतो. चास्मोगॅमस फ्लॉवर पूर्णपणे ओपन होतो. हे एअरमध्ये दिसते आपल्याला. हे फ्लॉवर आपल्याला बघायला मिळत नाही. हे मातीच्या खाली असणार आहे, आत असणार आहे. दिस इज नॉन एज अ क्लिस्टोगॅमस फ्लॉवर. हे क्लिस्टोगॅमस फ्लॉवरमध्ये 100% ऑटोगमी होणारच आहे. ओके, सो दॅट इज अबाउट ऑटोगमी. पण हे ऑटोगमी एक सेल्फ पॉलिनेशन सारखं आहे, सेल्फ फर्टिलायझेशन आहे. असं कंटिन्युअसली हे सेल्फ पॉलिनेशन जर झाले, ऑटोगमी जर झाले, हे प्लांटला योग्य नाहीच आहे. सर प्लांटला थोडा त्रास होतो. कशामुळे त्रास होतो? हे सारखं अनेक जण प्रत्येक पिढीमध्ये ऑटोगमी जर होत असेल तर हे फॉर एक्झाम्पल हे वायोला किंवा कोमेलिना ऑक्सालिस प्लांट त्याचे गुण कमी होत राहणार आहे. त्याचे ताकद, त्याचे गुण कमी होणार आहे. त्याचे कॅरेक्टर्स कमी होत राहणार आहे. त्याचे गुण कमी होणार आहे. 1-2 पिढीमध्ये ठीक आहे, भरपूर शेंगदाणे देत राहणार आहे. आणि पुढं पण तसं होत असेल तर शेंगदाण्याचे त्याचे अमाऊंट कमी होत राहणार आहे. त्यामुळे त्या प्लांटला ते योग्य नाहीच आहे. त्याला म्हणायचं आहे इनब्रीडिंग डिप्रेशन म्हणतो आपण. इनब्रीडिंग डिप्रेशन. प्लांट डिप्रेशनमध्ये जातो. असं माणूस डिप्रेशनमध्ये जातो तसं प्लांट सुद्धा डिप्रेशनमध्ये जातो. म्हणजे त्याला इनब्रीडिंग डिप्रेशन म्हणायचं. इनब्रीडिंग डिप्रेशन झाले ते प्लांटला रोग येणार आहे. लगेच रोग येतात आणि त्याला भरपूर पाणी द्यायला लागणार आहे. कमी पाणीमध्ये ते वाढणार नाही. त्याला फ्रूट कमी लागणार आहे. हे सगळं म्हणजे ते इनब्रीडिंग डिप्रेशन आहे. असं इनब्रीडिंग डिप्रेशनमध्ये प्लांट जाणार आहे. त्यामुळे ऑटोगमी इज नॉट अ सुटेबल, नॉट गुड फॉर द प्लांट. कंटिन्युअसली हे ऑटोगमी झाल्यानंतर इनब्रीडिंग डिप्रेशन होतो. ठीक आहे, दॅट इज ए ऑटोगमी. आता पुढचं आपण बघायचं आहे, दॅट इज ए जिटोनोगमी. झालं का? जो ऑटोगमी. आता नेक्स्ट आपण बघूया, दॅट इज नॉन एज दी जिटोनोगमी. दिस इज ऑटोगमी. नो इट इज जिटोनोगमी. नंबर 2, जिटोनोगमी. जिटोनोगमी. व्हॉट इज अ जिटोनोगमी आपण ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. जिटोनोगमी म्हणजे एका प्लांटमध्ये असलेले पॉलन ग्रेन्स, एका फ्लॉवरचे पॉलन ग्रेन्स त्याच प्लांटमधले फिमेलच्या स्टिग्मामध्ये पडणे, त्याला पण जिटोनोगमी म्हणायचं. आता जिटोनोगमी होण्यासाठी पॉलन ग्रेन्स तिकडे गेले पाहिजे. इथं असलेले पॉलन ग्रेन्स हे स्टिग्मामध्ये पडायला पाहिजे. मग स्टिग्मामध्ये पडण्यासाठी ते आपोआप होणार नाही, कारण ते फ्लॉवर ओपन करून ठेवलेलं आहे. मग ते पॉलन ग्रेन्स तिकडे जाण्यासाठी काहीतरी एजंटची गरज आहे. हा एजंट मे बी अबायोटिक म्हणजे विंड किंवा पाणी असेल, और इट मे बी बायोटिक म्हणजे ॲनिमल असेल, म्हणजे ॲनिमलची गरज आहे. किंवा एखादं अबायोटिक किंवा विंड किंवा पाण्याची गरज तिथं आहे. ओके, त्याच्या डिटेलमध्ये आपण नंतर अभ्यास करायचा. जिटोनोगमीचं डिफरंट टाईप ऑफ एजंट, पॉलिनेटिंग एजंट म्हणून एक पार्ट हे आपण नंतर अभ्यास करायचा.
आता इथं जे फ्रूट ह्या प्रोसेस ॲक्च्युली पॉलन ग्रेन्स एका फ्लॉवरच्या पॉलन ग्रेन्स दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मामध्ये पडतो. सो दिस इज जस्ट लाईक क्रॉस पॉलिनेशन आहे, क्रॉस पॉलिनेशन.